नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करते। आज मी दाखवणार आहे चिकन हंडी। आपण आता चिकन हंडीची सुरुवात करू। 1 किलो मी चिकन घेतलंय, त्याला आता आपण मॅरिनेट करूया। इथे मी आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतली आहे, ती टाकणार आहोत। जवळपास 2 टेबलस्पून ती आहे। आता याला आपले मसाले होतील ना, तोपर्यंत मॅरिनेट करायला ठेवूया आणि मसाल्याची तयारी करून घेऊया। आपल्याला मसाला थोडा रोस्ट करायचा आहे। मी गॅस सुरू करते। आता आपण 2 टेबलस्पून धणे आहेत ते टाकून घेऊया। हे मिरी जवळपास 10 ते 15 मिरी आहेत। लवंगही तेवढेच आहेत। दालचिनी जास्त घेतली नाही आहे, थोडीच आहे। 2 तेजपानची पानं आहेत। 4 मिरच्या, ही हिरवी वेलची आहे आणि ही मसाला वेलची, मोठी वेलची आहे। हे थोडंसं भाजून घेणार आहोत आपण। मसाले आपल्याला खूप भाजायचे नाही आहेत, अगदी थोडेसे गरम करायचे आहेत, फक्त त्याचा सुगंध चांगला यायला हवा म्हणून। ह्या डाळ्या आहेत, फुटाण्याच्या ज्या डाळ्या असतात ना त्या आहेत। बरेच जण टाकत नाही, मी टाकते। थोडासा घट्टपणा येतो भाजीला। आणि दुसरी गोष्ट, काजू जर टाकायचे म्हटले तर तो गोडसरपणा येतो भाजीला, तो यायला नको म्हणून मी हे डाळं टाकते। हे जवळपास 2 टेबलस्पून घेतलेत, तेही अगदी हलकेच परतवून घेतलंय। बस, आता मी गॅस बंद करते। आता आपला खडा मसाला थंड होतोय, तोपर्यंत आपण कांदा फ्राय करून घेऊया। गॅस सुरू करते मी। इथे आपण 1 किलो चिकन घेतलंय ना, तर मी 300 ग्राम कांदा घेतलाय। थोडं तेल टाकते। कांदा ना छान परतवून झालाय, कच्चेपणा त्याचा जो आहे ना तो गेला की आता आपण गॅस बंद करणार आहोत। कांदा छान भाजून झालाय, गॅस बंद केलाय मी आता हे थंड होण्याची वाट बघते। तोपर्यंत आपला खडा मसाला मी वाटते। तो वाटून झाला की कांदा वाटून घेते। आपला मसाला तयार झालाय, तो आता बोलमध्ये काढून घेऊया। कांदे देखील थंड झाले, तेही आपण मिक्सरला वाटून घेऊया। लसणाच्या 7-8 पाकळ्या मी घेते कांद्याबरोबरच। कोथिंबीर 3 टेबलस्पून असेल। हे सगळं मी बारीक वाटून घेते। मसाला छान बारीक झालाय, चिकनही छान मॅरिनेट झालंय। आता आपण ग्रेव्हीला सुरुवात करूया। मी गॅस सुरू करते। कढई चांगली गरम झाली आहे, मी तेल घेते। तेल जवळपास 3 ते 4 टेबलस्पून जाणार आहे। ह्या 2 मिरच्या कट करून घेतल्यात। आता हा कांद्याचा मसाला आहे ना, तो टाकून घेणार आहोत। मसाला होतोय तोपर्यंत आपण पाणी गरम करून घेऊ। 3 कप पाणी आहे। मी गॅस सुरू करते। मसाला छान भाजला गेलाय। आता 3 टोमॅटो बारीक करून घेतलेत मी तर हे टाकणार आहोत। आपलं पाणी गरम झालंय, मी आधी तो गॅस बंद करते। ही लाल मिरची पावडर आहे, 1 टेबलस्पून घेतली आहे ती। हा गरम मसाला, घरगुती गरम मसाला आहे, तोही 1 टेबलस्पून। काश्मीरी मिरचीची पेस्ट ही ती 1 टेबलस्पून, ते फक्त रंग येण्यासाठी। हळद 1 टीस्पून,
हे खडे मसाले जे आपले वाटलेले होते ते पण टाकून घेणार आहोत. मसाला छान भाजलाय. आता आपण चिकन टाकूया. चिकन आपलं छान मसाल्याला लागून फ्राय झालंय. आता आपण गरम पाणी टाकूया. आता आपण मीठ टाकून घेऊया. छान एवढ्याच पाण्यात आता चिकन होणार आहे. तिला आता झाकण लावू 10 मिनिटं वाट बघूया. दहा मिनिटं झालेत. आता आपण बघूया चिकन शिजली आहे का. छान सुगंध येतोय आणि चिकनही शिजली आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी टाकणार आहोत. आता आपण गार्निशिंग करता थोडी कोथिंबीर टाकणार आहोत आणि आपली चिकन हंडी तयार. आपण बघितलं असेल घरच्या घरी चिकन हंडी करायला किती सोपी आहे. अशाच नवनवीन रेसिपी करण्यासाठी बघत रहा रुचकर मेजवानी.